गोयच्या फामाद दिंडी उत्सवाक 28 नोव्हेंबराक सावन आरंभ जातलो। तशेंच मुखेल दिंडी उत्सव 2 नोव्हेंबराक जातलो, अशी माहिती मडगांवच्या हरी मंदिराचे अध्यक्ष सुहास कामत हांणी दिल्या। आरडीएक्स गोवा ब्युरो रिपोर्ट। हो महोत्सव आता ऑक्टोबर 28 म्हणजे पराच्या कार्यक्रमांक सुरवात जातली। पारंपरिक पद्धतीप्रमाणे आमची सकाळ फुडें अभिषेक पुजा जातली विठ्ठल रखुमाईची मूर्तीची 28 तारखेक, आणि त्या दिसापासून विविध कार्यक्रम ह्या पत्रिकेप्रमाणे आमची सुरवात जातली। मुख्य दिंडी उत्सव जो दिंडीचे प्रोसेशन पालखी भायर सरता ती 2 नोव्हेंबर हो महाकार्तिकी एकादशीचो उत्सव 2 नोव्हेंबराक दिंडी उत्सव पालखी उत्सव सुरू जातलो। पारंपरिक पद्धतीप्रमाणे सकाळची थंय परतून पूजन वगैरे जावन धार्मीक विधी जावन भजन सुरवात जाता। दुपारची भजन जातकूच दुपारां आमची महाआरती जाता देवळान। ताजे नंतर महाप्रसाद वर्ष पद्धतीप्रमाणे तुमकां सगळ्यांक खबर आसतलें आमच्या त्या हॉलान आदर्श वनिता विद्यालयाच्या हॉलान महाप्रसाद जाता, नैवेद्य जाता। संध्याकाळचे सांजे परतून भजन सुरवात जाता 4 आणि 5, 5:30, 6 पर्यंत भजन जावन मागीर मुर्तीची विधिवत आमी हातूर पालखीन ताजें प्रस्थान जाता। आणि त्यानंतर दिंडीची पालखी हरिमंदिरा समोर थंय उबी रावता आणि ताजी पयली बैठक जे आमचे कलाकार आमचे इन्वायटीज कलाकार आसात तांची पयली बैठक गायनी बैठक ह्या हरिमंदिरा समोर दिंडी पालखीच्या समोर जाता। ती 6:30 सुमार सुरवात जाता आणि ती जवळ जवळ एक 45-90 मिनिट्स ती बैठक जातकूच ती बैठक सोंपतकूच दिंडीचे थंयच्यान सुरवात जाता, प्रस्थान जाता दिंडी पालखीचें। लोकांचे भाविकांचे दर्शन ते चालू आसता। मोठ्या संख्येन लोक भाविक हजर असतात हे आमकां सगळ्यांक खबर आसा। त्या बरोबर दिंडीचे थंयच्यान सुरवात जातकूच 6:30 दिंडी शहरांतल्या मुख्य शहरांतल्यान जशी वता दुसरी गायनी बैठक आमची 9:30 ते 10 दरम्यान बॉमी संचे समोर म्हणजे युको बँकेच्या समोर जाता। थंय 9:30 ही बैठक सुरू जाता। थंय परतून एक अबावट 90 मिनटां एक 1.5 वर जाता बैठक जाता। परतून हेच आमचे कलाकार जे आमी हांगा दिल्ले आसात तांची नांवां।